नमस्कार, सुस्वागतम. मी सई ठाकूर, KIT's कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कोल्हापूरच्या वतीनं इथं जमलेल्या सर्व पालक आणि विद्यार्थ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण 12वी नंतरच्या अभियांत्रिकीमधील करिअरच्या संधी आणि केंद्रीय प्रवेश प्रक्रिया 2023 या मार्गदर्शनपर सेमिनारसाठी आज आपण इथं सगळेजण जमलो आहोत. सर्वप्रथम आज 12वीचा रिझल्ट लागला आहे CETचा. मी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करते. आज बरेच पालक आणि विद्यार्थी इथं संभ्रमावस्थेत असणार की माझ्या पाल्यानं कोणतं करिअर निवडावं, कारण इंजिनिअरिंग म्हटलं की खरं तर खूप सारे ऑप्शन्स आहेत. मग असे प्रश्न येतात की कोणती ब्रांच चांगली आहे, कोणत्या ब्रांचला जास्त स्कोप आहे, प्लेसमेंट कुठं चांगली असेल, त्याच्यानंतर ॲडमिशन प्रोसेस काय असू शकेल यावर्षीची, सध्या नवीन ट्रेंड्स मार्केटमध्ये काय चालू आहेत आणि बेस्ट कॉलेज माझ्या मुलानं कसं निवडावं, हे आणि यासारखे बरेचसे प्रश्न सगळ्यांच्या मनात आहेत. आणि खरं तर इंटरनेटवर खूप सारी माहिती आजकाल अवेलेबल आहे, पण अचूक उत्तर मिळवण्यासाठी आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन KIT's कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग ऑटोनॉमस कोल्हापूर यांनी केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी आमच्या संस्थेचे चेअरमन माननीय श्री सुनील कुलकर्णी सर, व्हाईस चेअरमन माननीय श्री साजिद हुदली सर, सेक्रेटरी माननीय श्री दीपक चौगुले सर, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर माननीय डॉक्टर विलास कारजिनी सर, डायरेक्टर ऑफ KIT माननीय डॉक्टर मोहन वनरोटी सर, ॲडमिशन कोऑर्डिनेटर माननीय डॉक्टर महेश शिंदे सर, हे सगळेजण आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज इथं उपस्थित आहेत. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी मंचावर उपस्थित व्हावं. सर्वप्रथम मी KITचे डायरेक्टर डॉक्टर मोहन वनरोटी सर यांना विनंती करते की त्यांनी आमच्या संस्थेचे चेअरमन माननीय श्री सुनील कुलकर्णी सर यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. थँक्यू सर. यानंतर मी वनरोटी सरना विनंती करते की आमच्या संस्थेचे व्हाईस चेअरमन माननीय साजिद हुदली सर यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. वनरोटी सरना मी विनंती करते आमचे सेक्रेटरी माननीय दीपक चौगुले सर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. थँक्यू सर. वनरोटी सरना मी विनंती करते आमचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर माननीय डॉक्टर विलास कारजिनी सर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. थँक्यू सर. आमचे ॲडमिशन कोऑर्डिनेटर डॉक्टर महेश शिंदे सर यांना मी विनंती करते आमचे डायरेक्टर डॉक्टर मोहन वनरोटी सर यांचं स्वागत करावं. थँक्यू सर. सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी स्थानापन्न झालं तरी चालेल. नेतृत्व कुशल आणि सक्षम असेल तर कोणतंही काम यशस्वी होतं आणि संस्था या नावाजल्या जातात. आणि खरंच असं सक्षम आणि कुशल नेतृत्व गेली 40 वर्ष KITला लाभलं. म्हणूनच KITनं आज अभियांत्रिकी शिक्षणामध्ये खूपच चांगली वाटचाल, यशस्वी वाटचाल केली आणि नाव कमावलं. 20,000हून जास्त विद्यार्थी अभियांत्रिकीचं शिक्षण घेऊन वेगवेगळ्या उच्च पदांमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये आज काम करत आहेत. मी संस्थेचे चेअरमन माननीय सुनील कुलकर्णी सर यांना विनंती करते की त्यांनी इथं उपस्थित असलेल्या पालक आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं. नमस्कार. इथे उपस्थित सर्व विद्यार्थी, पालक, यापैकी कोल्हापूरमधील किती जण आहात? ऑलमोस्ट 90%. हरकत नाही. KIT ही कोल्हापूरचीच आहे आणि कोल्हापूरचीच उपस्थिती इतकी आहे, त्यामुळं KITवर कोल्हापूरकरांचं प्रेम आहे हे यातून दिसून येतं. कोल्हापूर छत्रपती शाहू महाराजांच्या समतेच्या संदेशानं अख्ख्या देशभर गाजलेली आहे. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी ह्याच्या वास्तव्यानं पावन झालेली आहे. म्हणजे तिरुपती बालाजीचं दर्शन झालं की देशभरातून लोक हे महालक्ष्मीच्या दर्शनासाठी येतात. असंच हे पंचगंगा तीरावर विसावलेलं एक छोटंसं कोल्हापूर, ते कलापूर म्हणूनही फेमस आहे. म्हणजे आजच्या चित्रपटसृष्टी, बॉलिवूड जे काय मोठं झालं आहे त्याची कुठेतरी सुरुवात ही
कोल्हापूरमध्ये कलापूर या नावानं मग लता मंगेशकर असतील, व्ही शांताराम असतील, असे दिग्गज हे कोल्हापूरशी संबंधित आहेत. अशा या कोल्हापूरमध्ये राजश्री शाहू महाराजांनी उद्यमनगर, उद्योग वाढावेत यासाठी उद्योगनगरी उद्यमनगरात सुरू केली. आणि 1950चं दशक छोटे छोटे उद्योजक उभा राहिले. वाहनांना लागणारे सुटे भाग, ऑइल इंजिनला लागणारे सुटे भाग असे बनवत उद्योग क्षेत्र कोल्हापूरचं फाउंड्रीचा बेस म्हणजे कोईमतूर नंतर कोल्हापूर हा फाउंड्रीचा बेस म्हणून उभा राहिलं. 1980च्या दशकामध्ये काही हरहुन्नरी उद्योजकांनी एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये फक्त शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय आहेत आणि आपल्या मुलांना अभियांत्रिकी शिक्षणाची संधी आणि सोय नाही आहे. त्यांना पलीकडच्या कर्नाटक राज्यात जिथं खाजगी महाविद्यालय आधीच सुरू झालेत तिथे जावं लागतंय. त्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. या उदात्त हेतूनं आमचे फाउंडर्स ह्यांनी प्रयत्न सुरू केले आणि महाराष्ट्रातलं वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री असताना जे अभियांत्रिकी शिक्षणची कवाडं खाजगी क्षेत्राला, खाजगी लोकांना दिली, खाजगी ट्रस्टना दिली, त्यामधलं KIT हे पहिलं कॉलेज आहे. आता हा इतिहास बऱ्याच लोकांना माहीत असेल नसेल, पण KIT त्या दृष्टीनं पायोनियर आहे. अभियांत्रिकी शिक्षण खाजगी संस्थांमध्ये आणणारं पायोनियर KIT आहे. आणि केवळ प्रोडक्शन इंजिनिअरिंग, इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स आणि एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग असे 3 नॉन कन्व्हेन्शनल कोर्सेसनं सुरुवात झालेलं KIT हे आज 9 ते 10 ब्रांचेस आणि इंटेक हा जवळजवळ 1200 स्टुडंट्सपर्यंत पोचला आहे. आता हे कसं घडलं तर हे फाउंडर्सचं व्हिजन आहे की ज्याच्यामुळं की फाउंडर्सनी जे काय प्रिन्सिपल्स आखून दिले, जी काय नीतिमूल्य, ज्या परंपरा आहेत. 40 वर्षाची संस्था आहे आणि 40 वर्षामध्ये मला वाटतं मी 7वा अध्यक्ष आहे. तर 6 अध्यक्ष झालेले आहेत, अजून आणखी होणार आहेत. पण आम्ही एका फ्रेमवर्कमध्ये काम करतो. कुठलंही असेल, KITच्या बाबतीतले कुठलेही निर्णय असतील, मग ते बिल्डिंगचे असतील, इन्फ्रास्ट्रक्चरचे असतील, लॅब डेव्हलपमेंटचे असतील, सर्व गोष्टीमध्ये फक्त एकच धागा आहे की KITचं हित कशात आहे, KIT यातनं चांगली घडणार आहे की नाही, विद्यार्थ्यांना काही फायदा होणार आहे का नाही, हा एकच धागा पकडून आम्ही निर्णय घेत असतो. ह्याच्यामध्ये कोणताही वैयक्तिक विषय नाही, वैयक्तिक कोणताही नाही, फक्त संस्थेचं हित जपायचं. आणि ही परंपरा, नीतिमूल्य ही जी 40 वर्षापूर्वी फाउंडर्सनी जपलेली आहेत, आखून दिलेली आहेत, तीच आज तागायत चालू आहेत. त्यामुळं आमच्याकडे प्राचार्य अनेक आले गेले, पण KIT ही KITच राहिली आणि ती वाढत चालली आहे. KIT गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि मला तर वाटते पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरची KIT म्हणजे एक दीपस्तंभच आहे. म्हणजे बरेच लोकांकडं खूप पैसे घालून खूप काही रिसोर्सेस उभे असतात, मोठे कॉर्पोरेट ग्रुप असतात की ज्यांच्याकडे पैशाची खूप मुबलकता आहे की 100 कोटी 200 कोटी घालू शकतात आणि एक चांगली संस्था, चांगली युनिव्हर्सिटी तयार करू शकतात. पण KIT ही 40 वर्षामध्ये उभी राहिली आहे आणि टप्प्याटप्प्यानं हा विकास घडत चालला आहे. त्यामुळं 3-3.5 लाख स्क्वेअर फीट बिल्टअप एरिया आहे, हॉस्टेल्स आहेत, मुलांसाठी खेळाच्या सुविधा आहेत, त्या अजून थोड्या आम्हाला इम्प्रूव्ह करायच्या आहेत. पण हा जो प्रवास आहे हा तहयात चालूच आहे. आणि KIT आणखी आमचे अजून खूप प्रयत्न आहेत. KITबद्दल तुम्हाला आणखी माहिती आमचे सर्व मान्यवर वक्ते देणार आहेत, त्यामुळे मी त्याच्यावर आत्ता काही जास्त बोलणार नाही. पण आमचा आता दिशा आहे NIRF रँकिंग मिळवणं आणि देशातील टॉप 200 इन्स्टिट्यूट्समध्ये KITचं नाव येणं हे आमच्यासाठी आता महत्त्वाचं आहे. NBA ॲक्रिडेशन, NAC ॲक्रिडेशन, प्लेसमेंट्स, फॉरेन एज्युकेशन आमची मुलं जात आहेत, इंटर्नशिप आहे, ऑटोनॉमस कॉलेज आहे, तर खूप साऱ्या गोष्टी आहेत. 30च्या वर क्लब्स आहेत, स्टुडंट क्लब्स आहेत आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणं हेच आमचं ध्येय आहे. म्हणजे नुसते ते अभ्यासात हुशार नाही पाहिजेत, त्यांची चांगली पर्सनॅलिटी घडली पाहिजे, त्यांना चांगले संस्कार मिळाले पाहिजेत. स्वामी विवेकानंद जे म्हणतात की एज्युकेशन मग तुम्ही काहीही शिका, मग तुम्ही आर्ट्स शिका, कॉमर्स शिका, सायन्स शिका, पण एज्युकेशन आपल्याला कशासाठी द्यायचं आहे? एज्युकेशन, वी वॉन्ट एज्युकेशन बाय विच कॅरेक्टर इज फॉर्म्ड, इंटलेक्ट एक्सपांडेड
अँड बाय विच वन कॅन स्टँड ऑन हिज ओन फीट. तर अशा पद्धतीचं शिक्षण आम्हाला द्यायचं आहे, आम्ही देत आहोत. आणि KITवर आपल्या सर्वांचा, विद्यार्थी वर्गाचा, पालक वर्गाचा जो विश्वास आहे तो दिवसेंदिवस वृद्धिंगतच व्हायला लागला आहे. आणि ही आमच्यासाठी समाधानाची बाब आहे आणि आमच्या कामाची ही पोचपावती आहे एवढं मला वाटतंय. आणि मी माझे 2 शब्द संपवतो. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी करिअरसाठी शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. थँक्यू. KITच्या स्थापनेपासून आजपर्यंतचा प्रवास सरांनी अतिशय थोडक्यात आणि अतिशय चांगल्या शब्दात सांगितला. सर, मनापासून धन्यवाद. असं म्हणतात, टॅलेंटनं गेम जिंकता येतो, पण टीमवर्क आणि अचूक मार्गदर्शन हे चॅम्पियन जिंकण्यासाठी कायमच लागतं. असंच उत्कृष्ट मार्गदर्शन प्रत्येक कामासाठी करणारे आणि ऑलमोस्ट आम्ही 200 ते 300 टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ आहे, या सगळ्यांना घेऊन नेहमी पुढं जाणारे KITचे डायरेक्टर डॉक्टर मोहन वनरोटी सर आज आपल्याबरोबर आहेत. मी सरना विनंती करते की इंजिनिअरिंग क्षेत्रातील विविध संधींबद्दल त्यांनी उपस्थित विद्यार्थी आणि पालकवर्गाला मार्गदर्शन करावं. डॉक्टर मोहन वनरोटी सर, डायरेक्टर KIT. Center of attraction for today's program, engineering aspirants and proud parents. Honorable Chairman Shri Sunil Kulkarni sir, Vice Chairman Sajid Udli sir, Secretary Shri Deepak Chogle sir, Executive Director Karjani sir, and all my KIT family members, very good evening to one and all. At the outset, I would like to congratulate the engineering aspirants for getting good result in your 12th as well as CET examinations. And also, I know you are not satisfied with the result what you have got. 99%, those who got 99 percentile, you are wondering where 1% has gone. Those who got 60%, not happy. 95% not happy. That this age is like that. Kuch bhi do, you will not be satisfied. And I appreciate all of you for that. I also congratulate for showing interest in engineering education. Yeah. You all have wondered why engineering education is in high demand from the beginning. Mr. Arthur M. Wellington says, an engineer can do with $1 what any fool can do with 2. I'm taking you through a small journey. By the end of my presentation, you will understand why engineer can do in $1 what a fool can do in $2. Looking at the engineering education, तो पहला ऐसा होता था कि इंजीनियरिंग मीन्स सिर्फ साइंस का एजुकेशन स्टडीज़ होना चाहिए, मैथमेटिक्स चाहिए, साइंस एंड मैथमेटिक्स का यूज़ करके टेक्नोलॉजी डेवलप करने का. लेकिन थिंग्स हैव चेंज्ड नाउ, एस्पेशली ये NEP न्यू एजुकेशन पॉलिसी 2020 के बाद. अपार्ट फ्रॉम दिस, एन इंजीनियर शुड बी a multitasking. He should have knowledge of history, should have knowledge of philosophy, should have knowledge of basic science also, so that India can produce a good engineer. I would like to tell you one thing here. This year onwards, महाराष्ट्र में जो NEP 2020 implementation हो चुका है, तो पहले एक ज़माना था सिर्फ NAC और NBA accreditation है तो आंख बंद करके हम लोग सीट चूज करते थे. लेकिन अभी
एक एडिशन आपको चेक करना पड़ेगा वेदर वो कॉलेज इज इन अ पोजिशन टू इम्प्लीमेंट NEP 2020 और नॉट. How that affects the engineering education also. You please remember in mind the college which is capable of implementing NEP 2020 also you have to see while choosing your seat in engineering college, because lot many multifunctional multi-departmental subjects we have to choose. Even a student who gets admission in engineering can opt a sports subject, can opt a music subject, can opt a history subject. You have to see whether वो कॉलेज वो सब्जेक्ट्स प्रोवाइड करने के लिए एलिजिबल मीन कैपेबल है क्या नहीं. When you look at the phases of engineering education, I have divided them into 4 phases: pre-scientific revolution, industrial revolution, second industrial revolution, and information revolution. The pre-scientific revolution, when you look back 4,000 years ago, 2,000 years ago, the building constructions, the days where no science was there. You can visit the golden temples, the golden monuments where the stones, inside the stone, there are the sculptures, there are the drawings. Even inside that also where in present days, a tool cannot dig into that much deep. But 3,000 years ago, 4,000 years ago, our artists have developed that. Then slowly, the industrialization started. After that, all these things have started scientifically. Next, this locomotives have started. Then atomization, communication has started. And the last one, industrialization, is the information revolution. You take any field, IT will be there. You take any field, information related things should be there, so that it is not like you choose only computer science related subjects. Even if you choose civil also, we have to have artificial intelligence in those branches also. When you look at the engineering education in India, total institutions are around close to 3,000. Last year, 18 engineering institutions have started, and we have around 13 lakhs intake for engineering in India. When you look at Maharashtra, we have around close to 350 engineering colleges. One new institution started last year, and close to 1.4 lakhs engineering seats are available for engineering in Maharashtra. That also includes 23 IITs, 31 NITs, 1 Indian Institute of Science in Bangalore, and 25 triple IITs. One thing I would like to tell you, earlier days, this IITs and NITs के पास जो facilities रहता था, तो इसका वजह से people used to fall behind those institutions. लेकिन जो institutions like KIT has also started providing the facilities what is available in IIT. So there is not much difference between IIT and the affiliated institutions like KIT. अभी KIT में भी आप देखो, we bring faculty members from NIT. लास्ट ईयर अनवर्स हमने NIT में जाके वहाँ पे जो PhD कर रहे उन PhD कैंडिडेट्स को इधर हम ला रहे. You can find in the list of the department many IIT PhD completed faculty members are also there in KIT also. So when you look at the facilities that available in those the top level institution, similar facilities हमने KIT में भी develop किया है. अभी देखो ये टोटल these are the all branches. When you look at that circle, जो जितना इंजीनियरिंग में branches है, most of those branches you can find in KIT. Either direct degree, 10 departments we have, or these different branches are also there in KIT in the form of either a honors course or an open elective. Any branch or any subject you name in that circle, you will find in KIT when you look deeply into the structure of KIT. With this, I welcome to a small journey of KIT. As Kulkarni sir has already mentioned, the objective of our founder trustees
It was, they are the most dynamic and visionary industrialists came together and started this engineering KIT in 1983. Objective of that is to provide higher education, technical education to the needy students so that people from Kolhapur should not migrate to big cities like Pune and Mumbai. And now current trustees are the second generation of our founder trustees. All our trustees are industrial, visionary industrialists, and our present office bearers, Sunil Kulkarni sir is the chairman, Sajid Udli sir is the vice chairman, and Deepak Chogle sir is the secretary. And also we have senior trustees Bharat Patil sir, Sachin Menon sir, Dilip Joshi sir, Silpaja Kangutkar madam, and Rao Rane sir. And whatever the visions and the target set by our trustees, we have this administration. It starts from Karjini sir as the executive director, who is from environment department background. Dr. Mohan, from mechanical background, registrar Muzumdar from civil background, and we have 10 deans and 10 HODs. And along with these deans, we have associate deans also. When you look at the milestones of KIT, KIT ये ऐसा है तो जो भी काम आता है तो फर्स्ट करने में बहुत मतलब you take any example, let it be accreditation, let it be any new things getting into KIT. You look at the accreditation. Accreditation is the, you know, the way in which the education what we provide, जो कॉलेज में एजुकेशन दिया जाता है उसका जो क्वालिटी मेजरमेंट होता है through these accreditations. One is NBA, which was started in early 2000, and you trust me, KIT is the first college to go for NBA and get the accreditation for all the eligible branches. That time 4 branches were eligible for accreditation, and we have got all branches NBA accreditation. And second cycle of accreditation in remaining branches in 2008. And even the NAC was also, you know, newly introduced during that time. And I'm proud to say, so KIT was the first private institution to get NAC A grade during that time after MIT. And you trust me, अभी भी colleges, बहुत सारा colleges KIT में ये NBA और NAC लेने के लिए अभी भी struggle कर रहे हैं. तो जो हम लोग early 2000 में ही ये accreditation का ये शुरू किया. We have recognized under 2F and 12B in 2017 by UGC. Once the this recognition under we got from UGC, funding from the agencies we get, and we become the autonomous institution. 2017 में autonomous institution हो गया. The advantage of that autonomous institution, we can frame our own syllabus, we can frame our own curriculum structure, we conduct the examination where, you know, we are far ahead of conducting examination, announcing the results. That all reflects in the good placements at KIT. Again, third cycle of NBA accreditation 2019 में मिला. We have got Mayura AICT Idea Lab. I will explain that what Mayura AICT Idea Lab वो बाद में मैं बताता हूँ आपको. वो 2021 में मिला और NBA के लिए हमारे अंडर 7 इंस्टीट्यूशन AICT ने अप्रूवल किया है. तो सिर्फ हमारा ही NBA नहीं, हम लोग दूसरा कॉलेज को भी NBA accreditation के लिए हेल्प करते हैं. ऑलरेडी 7 इंस्टीट्यूशंस आर अटैच्ड टू KIT फॉर द NBA accreditation. We have received 5 crore funding under Nidhi ITB for the student startups. That also I will explain in later stage. Everyone speaks about brand KIT. An organization become brand when its products are trusted. KIT is brand because all their stakeholders like industry, society, parents like you are trusted
the KIT students and the KIT. Why I am telling this? Industry comes for placement, takes our students every year. We have been professionally, ethically with all our stakeholders. That is the legacy or the message our founder trustees have left us. We have been ethically dealing with the students, with the parents, with the affiliating authorities, everyone. We can say KIT एकमेव कॉलेज है run by, or you can say one among few institutions where it is run by visionary industrialist, industry ready curriculum. तो वी हैव अपार्ट फ्रॉम आवर BOS हमारे पास एक इंडस्ट्री एडवाइजरी बोर्ड है. तो द ट्रस्टेड इंडस्ट्रीज दे कम टू KIT में आके तो कंपनी में क्या चल रहा है, सिलेबस में क्या रहना चाहिए, कौन सा नया सब्जेक्ट्स डिपार्टमेंट में या करिकुलम में होना चाहिए, दैट दे गिव द एडवाइस. वो एडवाइस करते हैं. वो सब्जेक्ट्स को हमने हमारा सिलेबस में इंक्लूड करके जब वो कंपनी आता है तो वो सब्जेक्ट हमने पढ़ाते हैं तो 100% प्लेसमेंट उस कंपनी में हो जाएगा. और we have honors courses also, as I mentioned. You might have seen the वो सर्कल में जो advanced branches थे वो सभी branches का either elective subject रहेगा नहीं तो BTech honors course रहेगा KIT में. Our core values and ethics are very strong. Because of that, the development, holistic development of the students takes place in KIT. To be the center of excellence in technical education and be the preferred choice of all the stakeholders was the vision, and these are the mission with which we try to achieve the vision. We have 10 branches in UG and 6 branches in PG. 5 in core and 5 in circuit branches. We have total intake of close to 1300, 13 से intake at the first year level. आप लोग बोल सकते हैं इतना intake इस रीजन में दूसरा कोई भी कॉलेज में नहीं है. तो when you look at the intake in core branches, we have civil and environmental 60, civil engineering 120, biotechnology 30, electrical engineering 60, and mechanical engineering 180. I will tell you what is the specialty of these core branches in KIT later. Computer science and business systems is the new course we have introduced. Last year से ये शुरू हुआ है. There was an MOU between AICT and some of the reputed industries like L&T, Bosch, and TCS. Like this, many more industries. AICT has requested this industry तो इंजीनियरिंग कोर्सेस शुरू करने के लिए. तो TCS has started one course which is called Computer Science and Business System. I will tell you later the specialty of that. Electronics and Telecommunication 120, Computer Science and AIML. Computer Science in the bracket AIML and Computer Science Data Science and Computer Science Engineering 180. All put together we have a total intake of 1110. If you include EWS and TFWS, those supernumerary quotas, we are close to 1300, that excluding JK, JNK and PMSSS. We have started getting students from Jammu Kashmir also through that PMSSS scheme. Why I have told industries have trusted in KIT, parents are trusted in KIT, because of that the brand KIT. You look at the reporting, final reporting after CAP round 3 previous year. When you compare with other colleges, we have pushed or ahead of these reputed colleges which you call. KIT has recorded 94.0% reporting in KIT after CAP round 3. Behind us, we have Karad Government, Walchand, DYP, Bauda campus, DKTE, RIT. Even look at the reporting after third CAP round, COEP was just 76%. I would like to highlight here one remarkable achievement in KIT.
You might have seen or going through the newspapers, the demand for mechanical and civil has gone down. उसका 50% भी एडमिशन, व्हेन यू लुक एट द टाइम्स ऑफ इंडिया, पूरा मैकेनिकल का ऑल ओवर महाराष्ट्र स्टेट एडमिशन 50% से कम है, और सिविल का परसेंटेज है 39%. बट व्हेन यू लुक एट द एडमिशंस एट KIT एकमेव कॉलेज है, आई टोल्ड यू ऑलरेडी, थ्रू आउट इंडिया only one college having 180 intake and filling all 180 admissions in mechanical engineering. This is the remarkable achievement of KIT. 180 admissions in first year level, 100% admissions in second year level, 100% admissions in PG also. We have PG machine design in mechanical engineering. We could able to fill 100% admissions in all the three levels. वो KIT का बारे में, it speaks about the quality of KIT. Even civil also 39% admission in Maharashtra, but we could get 80%, 100% in DSC, 84% in civil. I would like to briefly tell about the branches in KIT. Civil and environmental engineering is the old branch which it is there in KIT from the inception. पहले से ही ये branch है. तो you might have seen जितना भी progress world में हो रहा है, तो we have compromised, world has compromised with the environment. Now people have started realizing that the growth, whatever is happening at the cost of environment. So people started thinking sustainable development. So from last few years, so this environmental branch is in high demand, especially in India, Europe and US countries. These are the different areas in civil and environmental. Ours is one of the best institute or the department. We have civil and environment, as we have pan-India consultancy and funding. Our faculty goes around the country where the big projects, they get the consultancies. And many of our students in environmental, उसमें जो यूरोप में जो डिमांड है, तो KIT में जो एनवायरमेंटल स्टडी करता है, यूरोप में MS करने के लिए हर साल 4 से 5 स्टूडेंट्स जाते हैं. These are the different government schemes where तो environment पढ़ाई करने के बाद students will get into this. These are the different schemes. As I mentioned, consultancy services, you look at the city sanitation plan, KMC Kolhapur. We are the expert technical consultancy. Cost of the project आप देखिए 865 crores. वो project के लिए हम KIT का environmental के faculty उधर expert technical consult है. Look at the other project, lake conservation project, UP Jal Nigam. Again, we are the expert advisory consultancy. Cost of the project is 2.8 crores. ये सिर्फ फैकल्टी ही नहीं करते हैं, फैकल्टी के साथ हम स्टूडेंट को भी भेजते हैं वहाँ पे कंसल्टेंसी में. तो दैट गिव्स द लाइव एक्सपीरियंस टू द स्टूडेंट्स टू गेट द job. When you look at the other, these are the different other projects also. Look at the enrollment. ये MS के लिए हमारा KIT environmental से US, Australia, United Kingdom, Canada, these are the countries हमारा students already वहाँ पे PG के लिए गया है. You look at the people, those the eminent alumni of KIT, especially environmental department. You look at the countries, they were NASA ब्रैले प्रोजेक्ट US में है, UAE में है, कुवैत ऑयल इंडस्ट्री मुंबई में है, न्यू जर्सी है. दीज आर आवर alumnis from. Civil engineering is another mother branch which we have with the intake of 120. As the population of the world is increasing, that demands the construction projects which needs high demand for the civil engineers. Even when you look at the growing economy in India, in future lots of civil constructional projects will come. Even the transportation is also going to be increased. The infrastructure facilities are going to increase in India, which will definitely create demand for civil engineers in India. When you look at the civil engineering, these are the different areas.
And it is not that civil engineers or environmental engineers should get only jobs in core companies. When you look at the curriculum structure, or you will realize once a training and placement officer comes for his presentation, in KIT even students, those who get civil and environment also get a job into IT field. Even we have started teaching IT related subjects for civil and environmental students also. Mechanical engineering is another mother branch having 180 intake. That is the thing. We have very high quality equipments, labs where even industry don't have. If you ask me what type of machineries you have, industry 4.0, no college have the industry 4.0. We have started making the industries to adopt industry 4.0. We have started getting the consultancies from industries where they need help of KIT to convert their industry 4.0. Industrial internships we have Tata Technologies Ready Engineer programs. Last 3 years we are topping in the country in that. That makes our students BTech honors degree in robotics, a dual degree also. During the COVID, one of our student has developed an artificial respiratory system. When Kolhapur was, falling short of respiratory system, our student has supplied few respiratory systems which was developed in the campus. Biotechnology is another branch. You can find very few colleges have this biotechnology branch. COVID was the blessing in disguise for this biotechnology branch, where India is among the top 12 destinations of biotechnology worldwide and third largest destination for biotechnology in Asia Pacific. Biotechnologies industry has crossed $80 billion in 2022, and it is going to India soaring towards 300 billion bioeconomy. You can think of taking a biotechnology because this is also one of the good branches we have. When you divide this biotechnology into the four major verticals, biopharmaceuticals, where India is one of the low cost drugs suppliers to the world, bioagriculture, where it is fifth largest country for producing organic fooding. Bioindustrial and bio IT services, these are the different. When you look at the companies or startups in biotechnology, 5,300 plus biotech startups estimated. This is going to reach 10,000 by 2025. Students will have very good future if they choose biotechnology also. 760 biotech companies are there already, 750 plus biotech products are in market, 1 million plus skilled biotech workforce is needed in future. Electrical engineering, all of you know already in the vehicles, IC engines and thermal power is going to be declining day by day. The motor vehicles run by electric vehicles, run by battery, solar and other hydrogen is going to come in future. So if you choose electrical, this year, especially when you look at the electrical branch, we have the highest placements in electrical, and average placements of electrical is almost equal to computer science engineering. And all the core companies, these guys have placed in almost all the core companies, you can say. We have a very good infrastructure in electrical engineering. When you look at the different areas of electrical engineering, power and energy automation, micro, nano electricals, power distribution, signal processing. We have also BTech honors in electrical vehicles. Computer science and business system is the new course we have started last year. ये जो TCS sponsored branch है, तो you can say बहुत कम colleges को TCS ने sponsor किया है. तो computer science and business system is the outcome of MOU between AICT and TCS. TCS wanted to start engineering program, and it has given that branch to open only reputed colleges को ही उन्होंने ये ब्रांच ओपन करने के लिए दिया है.
एंड बहुत कम कॉलेजेस को उन्होंने स्पॉन्सर किया है. बहुत सारा कॉलेजेस में है CSBS, लेकिन स्पॉन्सर प्रोजेक्ट जो है वो KIT में आपको देखना मिलेगा. स्पॉन्सर्ड मीन्स सिलेबस फ्रेमिंग जो होता है वो TCS करता है. जो टीचर या फैकल्टी वो पढ़ाने के लिए जाते हैं उनको भी ट्रेनिंग TCS देता है. लेकिन प्लेसमेंट का वेन्यू सी, एक बैच ऑलरेडी कर्नाटक में एक JSS बहुत बड़ा कॉलेज है जहाँ पे कार्जिनी सर वाज द वाइस चांसलर. अभी वो एक बैच लास्ट ईयर वहाँ से बाहर पड़ा. तो द प्लेसमेंट रेंज ऑफ कंप्यूटर साइंस एंड बिजनेस सिस्टम्स व्हेन कंपेयर टू कंप्यूटर साइंस ब्रांचेस इट इज़ क्वाइट हाई. दैट वही ऑब्जेक्टिव है TCS का. जो ऑब्जेक्टिव है वो जो उनको जो सिलेबस सेट करता है, उनको जो ट्रेनिंग देता है, वो स्टूडेंट जो है फेसबुक में सिलेक्ट होना चाहिए, गूगल में सिलेक्ट होना चाहिए, बड़े बड़े IT कंपनी में, टायर 1 IT कंपनी में सिलेक्शन होना चाहिए. TCS तो है ही. तो वी हैव advanced labs like Apple lab we have set up, which can also be used for AML, data science and even computer science students also. This is an additional course. क्या बोलते एप्पल वाले ने आके स्टूडेंट्स को ट्रेनिंग करते हैं और हमारा फैकल्टी भी स्टूडेंट्स को ट्रेनिंग करते हैं और एप्पल से सर्टिफिकेशन मिलता है. तो एप्पल में जॉब का अपॉर्चुनिटीज़ बहुत रहता है. एंड ऑल ऑफ यू नो एप्पल का जो मैन्युफैक्चरिंग यूनिट है वो चाइना से इंडिया में शिफ्ट हुआ है. इस लैब का हेल्प ये कंप्यूटर साइंस रिलेटेड स्टूडेंट्स को बहुत सारा हो जाएगा और iOS का ट्रेनिंग इसमें जाएगा. When you look at this list, these are the 7 colleges in Maharashtra. We have ये CSBS का जो ब्रांच है ये 7 कॉलेज में है, लेकिन KIT का जो है वो स्पॉन्सर्ड ब्रांच है. When you look at the competition, कंप्यूटर साइंस या AIML का कंपटीशन देखा तो बहुत सारा कॉम्पिटिशन्स रहेगा. लेकिन CSBS का 7 कॉलेज में है. हर एक कॉलेज में अगर 100 का इंटेक पकड़ के एवरेज पकड़ के गया तो ज़्यादा से ज़्यादा 1000 स्टूडेंट्स का बीच में ही कॉम्पिटिशन्स रहेंगे. तो जॉब अपॉर्चुनिटी अगर CSBS आप लेते हैं तो जॉब अपॉर्चुनिटीज़ आपका ज़्यादा रहेगा. इलेक्ट्रॉनिक्स एंड टेलीकम्युनिकेशन ये ब्रांच का एक इम्पॉर्टेंट ये मैं बताता हूँ आपको. स्टूडेंट्स दोज हू टेक एडमिशन इन इलेक्ट्रॉनिक्स can go to electronics as well as they can go for IT field also. Students from electronics in our college उनको 2 ऑफर्स मिलते हैं. एक कोर कंपनी का मिलता है, दूसरा एक सॉफ्टवेयर में मिलता है. इट इज़ अप टू द स्टूडेंट्स विच कंपनी दे विश टू गो. वी हैव एक इंटरनेशनल कॉन्फ्रेंस रिसेंटली हमने कंडक्ट किया था through electronics department. Ramji Prasad sir from Aarhus University, Denmark was the chief guest, and Sahasrabuddhe sir, who is the chairman of NAC executive committee and NTEF, was also present in that program. As I mentioned, we have another branch in computer science engineering is artificial intelligence and machine learning. 120 intake, and computer science in data science as 60 intake. As I mentioned, now the current trend is total automation, and artificial intelligence is the one of the upcoming areas where when the industry revolution started, when you look at industry 4.0 which is currently going, artificial intelligence and machine learning, you take any branches, AI ML plays an important role. Recently one person, Mr. Sanap from one country head has visited our college for one of the programs. He was telling even we have to include AI for civil engineering also, AI for environmental engineering also. मैकेनिकल में ऑलरेडी है ही हमारा. तो अभी क्या हुआ है, कोई भी ब्रांच आप KIT में लेते हैं, यू विल हैव इक्वल अपॉर्चुनिटी. जो कंप्यूटर साइंस को जो अपॉर्चुनिटी मिलता है तो वो ही अपॉर्चुनिटी हर ब्रांच को मिलता है. आपको सरकार सर के जो ट्रेनिंग एंड प्लेसमेंट के प्रेजेंटेशन देखेंगे तो हाउ मेनी स्टूडेंट्स, environmental students, civil students, even from students from biotechnology have placed in big computer IT companies that you can see. कंप्यूटर साइंस के बारे में ज़्यादा बोलने का ज़रूरत नहीं है. ऑलरेडी whoever comes, already I have met around 50 to 60 students for the admission. Out of those 50 to 60 students, 55, 51, 52 students were from, they want only computer science, not ready to listen
not ready to change their mindset. I do not understand what is there in computer science. When you have equal opportunities in other branches, it is not like that only you should get computer science. When you have equal opportunities in other branches, आप लोग other branches भी देख सकते हैं. The highest package in computer science so far is 41 lakhs, and with the help of the training of faculty from computer science, one of our student, Mr. Harnish Sausani, has won $15,000 in a hackathon, international hackathon. That comes close to 12 लाख रुपए का जो उसने प्राइज जीत के आया था. And Amruta Kharande, all of you must know, her parents was, her father was a auto driver, and now she is in Adobe as a software engineer. When you look at the examination system in KIT, we have digital examination from paper स्कैनिंग. यहाँ पे स्कैन होता है तो इवैल्यूएशन के लिए बाहर के स्टेट में भी हमारा MOU जो है कॉलेज के साथ, तो फैकल्टी वहाँ बैठ के इवैल्यूएशन करते. एक बार इवैल्यूएशन हो गया तो मार्क्स फाइनल हो गया, तो बिफोर पब्लिशिंग द रिजल्ट, वो स्टूडेंट को मोबाइल में भी स्टूडेंट का आंसर शीट आप देख सकते हैं, पेरेंट्स भी उसका मार्क्स देख सकते हैं. Once there is no grievances, then the result will be announced. This is the, you can say, only college this digital examination sections we have. As I mentioned, AICT Mayura AICT Idea Lab is one AICT funded projects. Again, we topped in the list. As I mentioned, एक तो KIT फर्स्ट करने में इंटरेस्टेड है, या अगर 4-5 है तो उसमें टॉप करने में रहता है. तो AICT Mayura AICT Idea Lab, it was from the AICT we have received 55 lakhs, and there was a condition 55 लाख रुपए हमें इंडस्ट्री से कलेक्ट करने का था. तो एक ही कंपनी मयूरा स्टील्स आगे आके 55 lakhs कंट्रीब्यूशन इस प्रोजेक्ट में किया. तो दैट शोज हाउ इंडस्ट्रीज और showing trust on KIT. So another project I told is Nidhi ITBI. We have got 5 crore रुपए funding DST से हमें मिला है. The objective of this project is to sustainable development. अगर स्टूडेंट को कॉलेज में ही कंपनी खुद का खोलना है तो KIT will fund them up to 15 लाख रुपए. तो ऑलरेडी 3 स्टूडेंट्स का उनका खुद का कंपनी KIT में खोला है, और एक फैकल्टी भी KIT में वो कंपनी खोला है. तो उसके लिए KIT से 15 लाख रुपए तक हम फंडिंग दे सकते हैं. As I mentioned, NEP 2020, lot of e-content should be included in the syllabus. This year onwards, आपका जो बच्चा इधर आएंगे तो 20% e-content will be developed and delivered to the students. This is the one lab we have developed under Erasmus project. High configured systems are there where the faculty जो क्लास करना चाहते हैं तो उनका रिकॉर्डिंग हो जाएगा. We have स्मार्ट इंडिया हैकाथॉन, एक प्रोग्राम मतलब एक कॉम्पिटिशन कंडक्ट किया था AICT का. तो वहाँ पे 26 टीम्स फ्रॉम ऑल ओवर इंडिया were participated in KIT. KIT was appreciated at national level for being the best nodal center for organizing this event. Apart from this, we have again the allotment of first Maharashtra artillery battery to NCC unit. First engineering college in Kolhapur to get NCC. Because of this NCC, many of our students get the placement in defense also. Last week also one student, she was appearing for the final examination. She may get through to end. We have number of industry institute MOUs. Norbrimse is one among those 100 plus MOUs. Norbrimse has started satellite research center in KIT where every year it is going to recruit. हर साल 50 स्टूडेंट को KIT से ये करता है, रिक्रूट करता है, और KIT में ही उनको ट्रेनिंग करके कंपनी को भेजते हैं, स्पेशली फ्रॉम इलेक्ट्रॉनिक्स एंड मैकेनिकल स्टूडेंट्स. इस साल में ऑलरेडी 27 स्टूडेंट को रिक्रूटमेंट कर चुका है नॉर्ब्रेम्से ने. हमारा स्टूडेंट्स ऑलरेडी नॉर्ब्रेम्से कंपनी में है.
So this is the officials from TCS has come for the MOU, especially for the CSBS program. We have also foreign university MOUs, Mafalang University, 3 students in electron, 3 students from electronics से already वहाँ पे internships कर रहे हैं. तो एक बार्क मुंबई से एक MOU हुआ था, तो 8 टेक्नोलॉजीज जो बार्क में डेवलप किया है, स्पेशली फॉर द वेस्ट मैनेजमेंट, रूरल डेवलपमेंट का, जो वो 8 टेक्नोलॉजीज बार्क में जो डेवलप हुआ है, वो टेक्नोलॉजी ट्रांसफ़र KIT को हो चुका है. वो टेक्नोलॉजी हमें KIT टू विलेजेस में लेके जाना है विद द हेल्प ऑफ द स्टूडेंट्स एंड द फैकल्टी मेंबर्स. Infrastructure wise, KIT is in top when you compare to, these are the different labs, digital language lab with 50 capacity, internet facility and all, we are on top, 1 Gbps internet facility. Wherever the students or faculty goes, we get Wi-Fi connectivity. When you look at the placement, see how many companies have, 81 companies have visited, highest package is 41 lakhs and average package is 6 lakh. We have stopped coming, allowing the company, वो जो 4 लाख से जो कम पेमेंट करता है, वो कंपनी को हमने बंद कर दिया है. तो मिनिमम सैलरी जो देते हैं स्टूडेंट को, दैट शुड बी 4 lakh. द टारगेट गिवन टू ट्रेनिंग एंड प्लेसमेंट ऑफिसर, दैट एवरेज पैकेज 6 lakh. if your student gets admission this year, by the time वो final year में पहुंचेंगे, तो वो average salary should be 12 lakh is what our management has already given the target. So for 41 lakh का highest package है. By the time your ward, if they get into KIT, by the time they reach final year में जाने तक, वो हाईएस्ट पैकेज जो हो 1 CR होना चाहिए. तो उसका हिसाब से ट्रेनिंग एंड प्लेसमेंट ऑफिसर इज़ वर्किंग वेरी हार्ड. व्हेन यू लुक एट द कंपनीज, 81 कंपनीज विजिटेड, उसमें देखो कितना कोर कंपनीज है. ये जो कंपनीज आप देख रहे हैं यहाँ पे, कोर कंपनी, कोई भी दूसरा कॉलेज में KIT छोड़ के जाता नहीं है. 221 students, one company has recruited this year. That was the first placement drive which has happened in KIT. DXC Technologies. ये 221 students, only one college, that too KIT. When you look at this number, we are the highest in the region to recruit in one company. ये 221 में हर ब्रांच का स्टूडेंट है, क्योंकि हमारा करिकुलम वैसा ही सेट किया गया है. These are the different recruiters, especially the core companies. Apart from this, we are also into extracurricular activities. Pioneer is one of the flagship event of KIT. हर साल technical event होता है, करीब 2000 students. It is a national level event. कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा से स्टूडेंट्स पार्टिसिपेट करते हैं. इस बार रिसेंटली ये प्रोग्राम हुआ था. Walk with the World is Abhigyan, another flagship event. This is the 10th year we have conducted. यहाँ पे all over India के जो achievers रहते हैं, motivational speakers रहते हैं, 5 sessions वो हर साल हम बुलाते हैं. We get very good response from this. People wait to attend this program. मुंबई, पुणे, नागपुर से लोग आते हैं, स्टूडेंट्स आते हैं ये प्रोग्राम के लिए. 2 महीने से ही ये रजिस्ट्रेशन शुरू होता है. हर साल हम 600 का, फर्स्ट टाइम उनके ऐसे 600 का टारगेट रखा था, उस साल ये 800 स्टूडेंट्स आया. लास्ट ईयर वी हैव केप्ट 1200 स्टूडेंट का टारगेट एंड अरेंजमेंट्स वर मेड फॉर 1200 स्टूडेंट्स. 1500 स्टूडेंट्स का रजिस्ट्रेशन हो गया. तो ये प्रोग्राम, इसके लिए हम हर साल सयाजी में करते हैं. तो एक बार TEDx का भी ये हुआ था consecutively. 2 years we have organized this TEDx also. Meraki is another flagship event, yearly gathering where cultural events are being done. स्पोर्ट्स में भी क्या कुछ कमी नहीं है. आपने देखे होंगे शाहू माने, मैकेनिकल स्टूडेंट, सेकेंड ईयर में पढ़ता है. तो ये गर्व का बात है महाराष्ट्र के लिए, कोल्हापुर के लिए एंड KIT के लिए. ये शाहू माने इंडिया रिप्रेजेंट करके शूटिंग इवेंट में 2 गोल्ड मेडल्स जीत कर आया है. ऐसा ही बहुत सारा स्टूडेंट्स है. ये अनदर स्टूडेंट ऑल्सो रिप्रेजेंट्स इंडिया इन टेबल टेनिस ऑल्सो, वो भी KIT का ही स्टूडेंट है. 40+ स्टूडेंट क्लब्स है हमारे पास. ये क्लब्स पूरा स्टूडेंट्स ही मैनेज करते हैं, एक भी फैकल्टी इंटरफेयर नहीं करता, मैनेजमेंट इंटरफेयर नहीं करता है. ये जो 40 क्लब्स है टोटली रन बाय द स्टूडेंट्स. दैट मेक्स अवर स्टूडेंट्स लीडर्स.
without taking much of your time, once again I congratulate all for getting good results. And one more thing I would like to announce. On the occasion of 40th years, scholarship for meritorious students will be announced soon. Our management is working on it as the quality of the input from last few years is increasing. We have last year started with 99 percentage, and our in some of the branches the lower percentage was 93%. So management was so happy, and they are going to announce this very soon. So once again, I congratulate and thank you for giving me this opportunity. Thank you. थँक्यू व्हेरी मच सर. आपण जी वेगवेगळ्या विद्याशाखांची माहिती पालकांना आणि विद्यार्थ्यांना आत्ता दिली त्याचा नक्कीच उपयोग होईल अशी मला खात्री आहे. यानंतर 2 सेशन आहेत. एक म्हणजे केंद्रीय सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस आणि एक आहे ते ट्रेनिंग अँड प्लेसमेंट. तर त्याच्या आधी एक अनाउन्समेंट आहे. सर्व विद्यार्थ्यांनी जेव्हा ब्रॉशर घेतलं आहे डेस्कवरून तर त्याच्यामध्ये एक छोटासा फॉर्म आहे. तर त्याच्यामध्ये क्वेश्चन आन्सर सेशनसाठी आम्ही एक जागा ठेवलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील त्या सर्व विद्यार्थ्यांनी तो फॉर्म भरावा. एकदम छोटासा फॉर्म आहे आणि आमचे शिक्षक सगळे आजूबाजूला आहेत ते कलेक्ट करतील फॉर्म आणि सगळ्यात सत्राच्या शेवटी क्वेश्चन आन्सर सेशन असेल त्यामध्ये आम्ही तुमच्या काही प्रश्नांची उत्तरं देणार आहे. तर थँक्यू. तर आज आपल्याला ट्रेनिंग आणि प्लेसमेंट हा शब्द काही नवीन नाही आहे, पण प्रत्येक पालकाच्या आणि विद्यार्थ्याच्या मनात अनेक प्रश्न ट्रेनिंग आणि प्लेसमेंटबद्दल असतात. म्हणजे मी कोणती ब्रांच घेतली तर कुठल्या कंपनीत प्लेसमेंट होईल, बॉन्ड असेल का, पॅकेज किती असेल, हे आणि असे बरेच प्रश्न प्रत्येक पालकाच्या आणि विद्यार्थ्याच्या मनात आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज आमच्याबरोबर आहेत डॉक्टर अमित सरकार सर. मला सरांबद्दल एक वैशिष्ट्य सांगायला आवडेल की सर ऑलमोस्ट 24/7 ऑन ड्युटी असतात. सुट्टीच्या दिवशी पण मेट्रोपॉलिटन सिटी पुणे, मुंबई, बेंगलोर या ठिकाणी जातात. वेगवेगळ्या कंपन्यांना व्हिजिट करतात. कंपनी कशी KITला ऑन कॅम्पस येईल यासाठी ते कायम प्रयत्नशील असतात. विद्यार्थ्यांची जी आवड असेल डोमेन वाईज त्या डोमेन वाईज ट्रेनिंग कसं मुलांना मिळेल यासाठी सर अखंड कार्यरत असतात. तर मी डॉक्टर अमित सरकार सरना विनंती करते की KITचा ट्रेनिंग आणि प्लेसमेंट सेल कसा काम करतो याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं. Good, better, best. Let us not take rest till good become better, better become the best. So there is always room for improvement. So KIT is known for that. टुडे आय एम गोइंग टू मी ट्रेनिंग आणि प्लेसमेंटबद्दल आपल्याला माहिती देणार आहे आणि इन जनरल ग्लोबली काय चालू आहे. आपल्याला माहिती आहे कोविडनंतर चायनामध्ये काय झाले त्याच्यानंतर मोस्ट ऑफ द कंपनीज जे इंडियामध्ये यायला लागले आणि इंडियामध्ये भरपूर ठिकाणी ते आपला सेटअप चालू केलेले आहे आणि त्याच्यामुळे आपला जे प्लेसमेंट ऑपॉर्च्युनिटी आहे त्याच्यामध्ये भरपूर वाढ झाले. आपला कॉलेज 40 इयर्स ओल्ड कॉलेज आहे. 1983 एस्टॅब्लिश्ड आहे. आपला आदरणीय डायरेक्टर सर आणि आपले संस्थाचे चेअरमॅन ऑलरेडी त्यांनी माहिती दिले ते कसं काय ते चालू केलेले आहे ते जे आपला इंजिनिअरिंग कॉलेज आहे. KIT आपला मेन मोटो काय आहे. मेन मोटो म्हणजे आमचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंटची मेन मोटो आहे की वी बिकम बेस्ट इन चॉईस इन बेस्ट इन माइंड. म्हणजे आपला जे स्टेक होल्डर आहे, स्टेक होल्डर म्हणजे इंडस्ट्री जे येते स्टेक होल्डर पेरेंट्स असतील, स्टुडंट असतील, सगळ्यांमध्ये आम्ही फर्स्ट जे आपला चॉईस मनात असलं ते आपला असायला पाहिजे. हे आम्ही प्लेसमेंटची स्टॅटिस्टिक्स कारण पहिला आम्ही प्लेसमेंटची माहिती देणार आहे. त्याच्यानंतर हे कसं काय झाले, एवढे प्लेसमेंट कसं होते आणि काय करायला पाहिजे आपल्याला ते सगळे आम्ही मी माहिती देणार आहे. आता 2018-19ला बघितलं की ॲव्हरेज पॅकेज 2.75 होते. तेव्हा आपले मुलांना ते ड्रीम कंपनी TCS, VCS, DCS, कॅपजेमिनी, कॉग्निझंट हे कंपनी होते. साधारण ते कंपनी 3 ते 4 लाखपर्यंत पगार देत होते. त्याच्यानंतर आता जे गेले 2-3 वर्ष झाले ते पॅकेज भरपूर कोविडमध्ये पण आपले 1 नंबर प्लेसमेंट झाले. कारण वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये
आम्ही सांगली, कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी 4-5 डिस्ट्रिक्टची जे कंपनी येते आणि आपल्याकडे जे कंपनी येते त्याच्याबद्दल मी थोडा डिफरन्शिएट करणार आहे. आणि ह्या वर्षी हे पूर्ण कॉलेजची ॲव्हरेज पॅकेज आहे, पण डिपार्टमेंट वाईज ते वेगळं वेगळं आहे. कॉम्प्युटर सायन्स आणि सर्किट ब्रांचसाठी थोडा जास्त आहे, पण कोर ब्रांचमध्ये पण काय काय ते सगळे आपल्याला मी माहिती देणार आहे. फर्स्ट ऑफ ऑल आम्ही काय करतो, हे एक कंपनी आहे, कंपनीचे नाव आहे सोर्स वन कंपनी. सोर्स वन म्हणजे हे एक प्रोडक्ट बेस्ड कंपनी आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया काय करते, स्टार्टअपला भरपूर अप टू 5 CR पर्यंत पैसे देते. त्याच्यामुळे हे जे कंपनी आहे सोर्स वन कंपनी 2019ला ते एस्टॅब्लिश झाले. आणि तुम्ही बघितले की त्याच्यामध्ये ते पगार जे दिलेले आहे सॅलरी ते 20 लाख होते, 20 lakhs 20 LPA. आणि 2019ला ते त्यांच्याकडे 52 कस्टमर्स होते, कारण ते पॉलिमरमध्ये काम करत होते. कंपनी पॉलिमरमध्ये काम करत आहे. आणि आता त्यांची टर्नओव्हर 2022ला जवळजवळ 1622 CRs आहे. म्हणजे किती भारी कंपनी आहे ते. आणि तेवढे हे फक्त आपल्या KITमध्ये आलेले, बाकी हे जे 4-5 डिस्ट्रिक्टमध्ये हे फक्त आपल्या KITमध्ये आपले विद्यार्थीसाठी आले होते. हे त्यांची जर्नी आहे. आम्ही कंपनी आणताना आणि ह्या वर्षी आम्ही फक्त जे सर्व्हिस बेस्ड कंपनी आहे DXC फक्त एकमेव कंपनी आम्ही आणले, बाकी सगळे आमचे प्रोडक्ट बेस्ड कंपनी आहे आणि कोर कंपनी आहे. सर्व्हिस बेस्ड आणि प्रोडक्ट बेस्ड प्लीज, आता आपले जे मुलं आहे, जे जनरेशन आहे त्यांना सगळे माहीत आहे. गुगल केले की सगळे माहीत होणार जे सर्व्हिस बेस्ड काय असते आणि प्रोडक्ट बेस्ड कंपनी काय असते आणि कोर कंपनी काय. हे आता तुम्हाला माहिती, हे तेजस नेटवर्क हे फक्त आपले कॉलेजसाठी कंपनी आले. तेजस नेटवर्कमध्ये ते तुम्ही बहुतेक ऐकले नाही कंपनीबद्दल, थोडीफार माहिती पण असू शकते. पण हे कंपनीमध्ये जे आपला टाटाची 60% शेअर असे. आणि हे कॉम्प्युटर सायन्स आणि इलेक्ट्रॉनिक्ससाठी म्हणजे सर्किट ब्रांचसाठी आले होते ते कंपनी. आणि तिथे त्यांनी 10 लाख 10 LPA पॅकेज दिले होते. HSBC आम्ही प्राऊडली सांगू शकतो की सांगली डिस्ट्रिक्ट, कोल्हापूर डिस्ट्रिक्ट, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी फक्त आपल्या कॉलेजमध्ये ते कंपनी आले आणि आमचे मुलं त्यांनी घेतले. ते फक्त मी जे सांगतोय ते तुम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन पण करू शकतेस. कारण कसं काय, कुठेतरी 880 प्लेसमेंट झाले ते 800 दाखवते, कुठेतरी 700 झाले की काहीतरी दाखवते. ते मला थोडं आम्ही प्रामाणिकपणे काम करतो आहे काय कुठेतरी वाटते. अरे आम्हाला माहिती आहे की आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठे काय चालते, आमची पण एक युनियन आहे आणि मी सगळीकडे फिरतो आहे, इंडस्ट्री कुठल्या कंपनी कुठे जातो आहे, पण ते नसताना पण ते दाखवते, म्हणजे मिसगाईड करते. त्याच्यामुळे आय शुड थँकफुल टू आवर KIT मॅनेजमेंट जे त्यांनी मला संधी दिले. आणि मी पूर्णपणे ते तुम्हाला म्हणजे जे वस्तुस्थिती आहे ते तुम्हाला सांगणार आहे. HSBC फक्त आपले 4-5 डिस्ट्रिक्टमध्ये फक्त आपले कॉलेजमध्ये आले आणि 9 LPA पॅकेज होते त्यांची. बेंटली ते पण सेम आहे. आणि कॉझिटेट आणि भरपूर प्रोडक्ट बेस्ड, कारण 81 कंपनी आहे. मी सगळ्याबद्दल माहिती देणार नाही, थोडीफार स्पेसिफिक सांगणार आहे. आणि कसं काय ते आपल्या कॉलेजसाठी येते आणि आपली मुलं एवढे प्रमाणे कशी सिलेक्ट होते ते पण आपल्याला मार्गदर्शन मी सांगणार आहे. अदानी आता स्टार कसं काय केले की आत्तापर्यंत 38 आता आपला एन्व्हायरमेंटसाठी ड्राईव्ह चालू आहे त्यांची, त्याच्यामुळे स्टार केले. हे 50+ जाणार आहे ते फिगर. अदानी आणि प्राऊडली सांगतोय की जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते आपलं एकमेव कॉलेज आहे आपला एकमेव कॉलेज आहे जिथे ऑल ब्रांचसाठी येते. थोडीफार कॉलेजमध्ये 2 कॉलेजमध्ये ते फक्त इलेक्ट्रिकल ब्रांचसाठी येते, बाकी आपला सिव्हिल एन्व्हायरमेंटल मेकॅनिकल ऑल ब्रांचसाठी, कॉम्प्युटर सायन्स ऑल ब्रांचसाठी ते येते. सेम टाटा पॉवर पण स्पेसिफिक जे त्यांनी ऑल ब्रांचसाठी आतापर्यंत 41 लोक त्यांनी हे केले. आता कॉम्प्युटर सायन्ससाठी चालू आहे आणि त्यांची पॅकेज आहे 6.64 प्लस ॲकोमोडेशन फ्री टोटल 7 LPAमधून जाते. ते TCS ते ओपन ड्राईव्ह होते आणि मागच्या वर्षी पण ओपन ड्राईव्ह झाले. 190 स्टुडंट आपला कॉलेजमधून शॉर्टलिस्ट झाले. तिथे 65 मुलं आहे जे डिजिटलसाठी फायनल राऊंडसाठी गेले. डिजिटलची पॅकेज आहे 6.5 lakhs आणि ऑलरेडी 16 मुलं सिलेक्ट झाले त्याच्यामध्ये. कारण आम्ही हायर पॅकेजसाठी जास्त प्रयत्न करतो आणि त्यासाठी काय लागणार आहे आम्ही सगळे करतो. ते इन जनरल जे टॉप कंपनीज आहेत थोडीफार मी माहिती दिली त्याच्याबद्दल. कॉझिटेट आहे आणि भरपूर कंपनी आहे जे 6+ लाख पॅकेज देते, पण सगळे कंपनीला 81 कंपनीचे दिले तर लय वेळ लागणार आहे. मला फक्त 15 मिनिट दिले बोलायलासाठी. नेक्स्ट, ह्या वर्षी
जे 2023ला आम्ही DXC सरांनी स्लाईडमध्ये दाखवले आपले आदरणीय प्राचार्य सरांनी, हे DXC कंपनी आपल्या कॉलेजमध्ये आले होते डे 1. 11 जुलै म्हणजे मागच्या वर्षी 2022 म्हणजे डे 1साठी आले होते. आणि तिथे 600 मुले बसले होते आणि 325 मुलं शॉर्टलिस्ट झाले फायनल राऊंडसाठी. त्याच्यामध्ये ॲप्टिट्यूड टेक्निकल भरपूर असते, राऊंड असते. 325 पैकी 221 सिलेक्ट झाले. आणि ते फक्त महाराष्ट्रामध्ये नव्हे, इंडियामध्ये कन्व्हर्जन रेशिओमध्ये नंबर 1 आहे. त्याच्यासाठी DXC जे US डिफेन्समध्ये काम करते ते कंपनीने आपला ॲप्रिशिएशन केले की तुमचे मुलं म्हणजे कन्व्हर्शन रेशिओ इंडियामध्ये नंबर 1 आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही नंबर 1 आहोत. हे एक कंपनीमध्ये एवढे मुलं घेणं म्हणजे 221. हा वर्षी हे मागच्या वर्षी गोल्स आता जे 2024साठी पासआउट झाले त्यांची पॅकेज होते 4.2 DXCची. आता हा वर्षी जे डे 1 यायला लागले, डे 1 म्हणजे ऑल ब्रांचसाठी येते. आता नेक्स्ट पिक्चरला तुम्हाला दाखवतो. तिथे आपल्या कॉलेजमध्ये जेवढे ब्रांच आहे, इवन बायोटेक असू दे, सिव्हिल, कुठले ब्रांच, सिव्हिल अँड प्रत्येक ब्रांचसाठी इलिजिबल आहे. दरवर्षी आम्ही अशी एक कंपनी त्यांना डे 1 देतो. मागच्या वर्षी जे पॅकेज होते 4.2, हा वर्षी जी आम्ही डे 1 दिले हे कंपनीची पॅकेज आहे 6.5. नाव मी घेऊ शकणार नाही, पण तुम्ही जेव्हा ॲडमिशन हे पुढच्या महिन्यात आहे 11 तारखेला, ते पण डेट आम्ही 11 तारखेला दिले योगायोग. आणि 11 आणि 12ला आपल्या कॉलेजसाठी येणार आहे. आणि ऑल ब्रांचेसचे मुलं बसणार आहे. तिथे पण डिफरन्शियल पॅकेज आहे, म्हणजे मिनिमम 6.5 आणि मॅक्झिमम 10 lakhs. मागच्या वर्षी मिनिमम 4.2 होते ते. आता हा वर्षी आम्ही हे DXCनी दुसरी कंपनी आहे जे आम्ही ऑलरेडी दिलेले आहे. त्याच्यानंतर आम्ही मुलांबरोबर फोटो पण हे करतो मेमोरीसाठी आणि पेपरमध्ये पण हे देतो. आता तुम्ही मागे जातो एक स्लाईड, तिथे तुम्ही लक्ष दिले की नाही माहीत नाही. तुम्ही बघा मेकॅनिकलमध्ये 84 मुलं शॉर्टलिस्टेड झाले आणि 38 सिलेक्शन. व्हॉट इज द रिझन? आम्ही हे फाइंड करतो आहे कारण आमची मीटिंग असते याच्यानंतर रूट कॉज काय आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही काम करतो आहे. कुठे आम्ही कमी पडायला लागलो तिथे आम्हाला माहीत झालं की ॲटिट्यूड प्रॉब्लेम होते. कारण मध्ये कोरोना झाले, मुलांची दारीवारी वाढ झाले होते, ते ऑनलाईनमध्ये इंटरव्ह्यू घेताना ते काय कापले नाही आणि बरोबर थोडीशी ॲटिट्यूड प्रॉब्लेम होते. ते आम्ही रेक्टिफाय केले. ह्याच्यानंतर मेकॅनिकल मुलांमध्ये जे झाले कोर कंपनी आले, सगळे कंपनीमध्ये रिप्रेझेंटेशन होते. त्याच्यानंतर आम्ही हे जे आहे इंटरॅक्शन विथ द सिलेक्टेड स्टुडंट, जे सिलेक्ट झालेले मुलं आहे किंवा मुली आहे त्यांच्याबरोबर आपले जे डायरेक्टर सर आहे आणि एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर सर, हेड ऑफ द डिपार्टमेंट, रजिस्टर सर आहे, सगळे आम्ही हे करतो आहे ब्रेन स्टॉर्मिंग. कुठे कमी पडतो आहे, अजून काय आमचे जे करिक्युलम आहे किंवा कुठे कमी पडतो आहे, आम्ही काय इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे ते आम्ही नोंद करून आणि दॅट इज रूम फॉर इम्प्रूव्हमेंट आम्ही हे करून घेतो आहे. ते थोडीशी ग्लिम्सेस फोटोग्राफ्स आहे जे इंटरॅक्शन करताना आम्ही 2-4 फोटोग्राफ्स घेतलेले आहे. आता हे एक इम्पॉर्टंट हे आहे की जे आमचे डिफरन्शियल पॅकेज किंवा हा वर्षी 10+ lakhs 20 lakhs पण आहे. 10+ lakhsमध्ये 18 मुलं गेले. ऑफर्स 7.5मध्ये 84, 6 lakhs प्लस एव्हाब 352 आणि 4.5मध्ये 695. हे आपले ऑफर. अजून पण हे 2 महिने अजून चालणार आहे कंपनी, कारण कोर कंपनी जे आहे ते अजून चालू आहे. आता हे रिक्रुटमेंट आपल्याकडे ॲमेझॉन पण आले, एडोबी पण आले, बँक ऑफ न्यूयॉर्क पण आले. बँक ऑफ न्यूयॉर्क जी कंपनी आहे ते ऑल ब्रांचसाठी असते आणि त्याला डिफरन्शियल पॅकेज असते. ते 11 lakh to 22 lakhs, 11 lakhs to 22 lakhs. आपले जे एक मुली आहे त्यांना 17.03 lakhsला पॅकेजला मिळाले. तुमची जशी कॅटेगरी म्हणजे जशी कॅलिबर आहे तशी ते हे देते, त्याचे स्लॉट असते. नेट क्रेकर किंवा सोर्स वन ऑलरेडी HSBC ते सगळे आपले सॉफ्टवेअरसाठी जे येते टॉप कंपनीज ते आपला चॉईस प्रेफर्ड चॉईस आहे KITची. कॉझिटेड आहे. नेक्स्ट हे कोर कंपनी. कोर कंपनीमध्ये जनरल इलेक्ट्रिकची 3 डिव्हिजन आहे. एव्हिएशन तिन्ही आपल्याकडे येते. ते मेकॅनिकल इलेक्ट्रिकलसाठी येते, एन्व्हायरमेंटलसाठी येते. देन टाटा पॉवर ऑल ब्रांचसाठी येते. सिरम इन्स्टिट्यूट आपल्याला माहिती आहे, सगळे आम्ही वॅक्सिनेटेड आहोत कारण कोरोना झाल्यानंतर ते सिरम ज्यांनी तयार केले होते वॅक्सिनेशन, ते कंपनी आपल्या बायोटेकसाठी येते, जे इंडियामध्ये टॉप कंपनीज आहे. ब्लॅक अँड विच किंवा ते टाटा टेक्नॉलॉजी, LNT, नूर ब्रह्मसे. सरांनी मी परत नंतर ब्रीफ करणार आहे नूर ब्रह्मसेबद्दल. KSB ते सगळे कोर कंपनी आहे. बॉश 100 years ओल्ड कंपनी आहे बुटसे, ते पण आपल्याकडे येते. ते एवढे मोठे कंपनी आपल्याकडे येते आणि त्यासाठी आम्ही काय करतो आणि त्याच्यामुळे सिलेक्शन
जास्त म्हणजे 40 एक कंपनी आली की 30 40 200 अशी कशी सिलेक्शन होते त्याच्या पाठीमागे काय आहे मी थोडीशी जे ट्रेलर आहे ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. आमचे जे ट्रेनिंग आहे आम्ही जे ट्रेनिंग देतो किंवा करिक्युलम तर असते प्रत्येक कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगची करिक्युलम असते. अपार्ट फ्रॉम करिक्युलम आम्ही काय देतो मुलांना ते पण आम्ही थोडीशी ग्लिम्सेस आपल्याला हे दाखवणार आहे. हे ब्रॉड एरिया आहे जे आम्ही ट्रेनिंग देतो आहे मुलांना ट्रेनिंग जे लागणार आहे कंपनीला. आता एक एक्झाम्पल छोटीशी घेतो कारण अजून 5 मिनिट जास्त घेणार आहे. माझा डेट ऑफ बर्थ आहे 10/12/80. कुठले वार येणार आहे 30 सेकंडची आत ते आन्सर द्यायला पाहिजे अशी क्वेश्चन याच्यामध्ये परीक्षेमध्ये येते म्हणजे जे ॲप्टिट्यूड टेस्ट आहे तिथे येते. दुसरे कशी क्वेश्चन येते ब्लड रिलेशन तुमचे काकाचे चुलते असे मामाचे आजी तुमचे काय लागते अशी 30 सेकंडच्या आत जे क्रिटिकल क्वेश्चन असते. एक तर टाईम प्रेशर आहे. दुसरे कशी तुम्ही सॉल्व करावा कारण सेक्शनल कट ऑफ आहे ते ॲप्टिट्यूड लॉजिकल रिझनिंग व्हर्बल तुम्ही किती पण होशियार असू दे टेन्शन आले की टेन्शनमध्ये तुम्ही कशी सस्टेन करावं ते आम्ही सगळे शिकवतो आहे. आणि त्यासाठी आपला प्रत्येक व्हार्टिकल्स ते ट्रेनिंग जे आम्ही कंडक्ट करतो आहे त्याची थोडीफार ग्लिम्सेस आहे. नेक्स्ट आता टॉप कंपनीज आपल्याकडे येते. आपल्याला मागच्या वर्षी 2 कॅनेडियन कंपनी मला फोन केले सर कारण आपल्याकडे कोड शेप चॅप्टर आहे. कोड शेपपासून लीड कोड सगळे चॅप्टर आपल्याकडे आहे आणि हे काय आहे हे प्लॅटफॉर्म आहे जिथे मुलं प्रॉब्लेम सॉल्व करते आणि त्यांची रँक असते. तिथून मला फोन आले सर तुमच्या मुलांना आम्ही 25 लाख देणार आहे स्टार्टअप आहे आपला तुम्ही द्या आम्हाला संधी द्या. मी म्हणले कॅनडामध्ये जाऊन काम करायला लागलं काय ते म्हणले वर्क फ्रॉम होम. आम्ही स्टार्टअप आम्हाला जे पटत नाही ते आम्ही करत नाही. आपले एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर सर आहेत त्यांनाबद्दल चर्चा करतो आहे आणि हे आम्ही जे ते कंपनीला आपले मुलं पाठत नाही. आपला सॅलरी जी आहे KITची 1 तारखेला होते म्हणजे आमची HR पॉलिसी किती भारी आहे. तेच मी जे कंपनीची HR पॉलिसी भारी आहे तोच कंपनी आम्ही KITमध्ये हे करतो एंट्री देतो आहे. आम्ही सगळ्यांना हा वर्षी आम्ही प्राऊडली नाही सांगतो की कॅपजेमिनीला पण आम्ही एंट्री दिली नाही कारण कॅपजेमिनीची कारण एक कंपनी आहे एऑन कंपनी AON जे कंपनी 30 रँकमध्ये 30th नंबरमध्ये आहे 30th रँक वर्ल्ड रँकिंगमध्ये 30th रँकिंगमध्ये आहे. मार्केटची मूड म्हणजे मार्केटमध्ये पुढे काय होणार आहे जे मोठे मोठे टॉप कंपनीज आहेत ते त्यांना सर्वेसाठी देते. आता पुढचे काय होणार नाही. आता तुम्हाला माहीत आहे पुढच्या वर्षी इलेक्शन आहे त्याच्यामुळे आम्ही काय केले आता जवळजवळ 40+ कंपनी आम्ही फायनल केले. दिवाळीच्या अगोदर आपल्या जवळजवळ 85% मुलं सिलेक्शन व्हायला पाहिजे कारण पुढच्या वर्षी इलेक्शन आहे ते कॅम्पस रिक्रुटमेंट स्टे पण होऊ शकते. त्याच्यामुळे आपलं नियोजन अगोदर असायला पाहिजे ते आम्ही प्रिडिक्शन म्हणतो आहे ते एऑन कंपनी करते. त्याच्यामुळे त्यांची आम्ही हे करतो की मार्केटमध्ये कुठल्या कंपनी पुढे जाणार कोणाला जास्त प्रोजेक्ट मिळाले आहे तेच कंपनीला आम्ही जास्त अप्रोच करतो आणि ऑन एन ॲव्हरेज 6+ पॅकेज असायला पाहिजे आणि आपली मुलं तिथे जायला पाहिजे. आणि सिलेक्शनसाठी काय करतो आहे ते पण हे जे लीड कोड सगळे आपला जे प्लॅटफॉर्म आहे ते सगळे आपल्या कॉलेजमध्ये आहे. आणि हे जे प्लॅटफॉर्म आहे असंच मिळत नाही त्यासाठी आपलं मुलं फार कष्ट करावं लागतं. त्यांना कष्ट करून ते आपल्या चॅप्टरची उद्घाटन केलेलं आहे इनॉग्रेशन केलेलं आहे ते आहे 2 वर्ष अगोदर. आता जे मुलं आहे सगळे आता तेव्हा त्यांना 6 लाख प्लस 2 वर्ष अगोदर आता 10 लाख प्लसमध्ये सगळे काम करत आहे. हे प्लॅटफॉर्म आहे जिथे कंपनी आल्यानंतर हे प्लॅटफॉर्ममध्ये त्यांना एक परीक्षा द्यावी लागते. ते फक्त आपला कॉलेज आहे जे सगळे प्लेसमेंट पोर्टल जे आहे प्लेसमेंट जे टूल्स आहे फ्री ऑफ कॉस्टमध्ये ह्या वर्षी मुलांना दिलेले आहे. आपल्याकडे MCAT पण आहे सुपरसेट आहे कुक्यूब्स आहे कॅलिक्सपोर्ट आहे सगळे फ्रीमध्ये दिले. तुम्ही कुठेतरी चौकशी करा कुठल्या कॉलेजला सगळे नसणार एखादा असणार आहे पण आपला वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये एकमेव कॉलेज आहे की मी प्राऊडली सांगू शकतो कारण आपलं जे मॅनेजमेंट आहे किंवा एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहे त्यांना काही जाऊन कन्व्हिन्स करायची गरज नाही. तिथे हार्डली 1 मिनिट काय 2 मिनिट लागते सर हे आले हे आम्हाला पाहिजे येस लगेच करून देते. इथे काय नाही कशी काय नाही. त्याच्यामुळे मला सोपं होते की माझा जे मॅक्झिमम जे एफर्ट आहे ते मी प्लेसमेंट आणि ह्याच्यामध्ये जास्त देतो. ते लागणारे ट्रेनिंग म्हणजे जेवढे कारण फार मोठे कंपनी आपल्याकडे यायला लागले त्याच्यामुळे एक्स्ट्रा करिक्युलर्स एक्स्ट्रा जे ट्रेनिंग वगैरे लागणार आहे ते आम्ही सगळे डबल केले आहेत. दिवस आहे डेज आहे. मागच्या वर्षी 18 दिवस दिले होते हे वर्षी 42 म्हणजे 2 सेमिस्टरमध्ये म्हणजे त्यांना सुट्टी नाही आहे. सेकंड इयरला एकदा टाकले आले की आपल्याकडे कारण आम्ही सेकंड इयरपासून मुलांना टार्गेट करतो तयारी करून घेतो. त्याच्यामुळे सेकंड इयरला आले की व्हॅकेशन वगैरे तुम्ही जाऊ शकते व्हॅकेशनला पण तुमची मुलामुलींना इथे सोडायला लागते कारण आम्ही आता 26 तारखेला परीक्षा संपणार आहे आपला 27पासून आम्ही जे फायनलमध्ये जाणाऱ्या मुलांची ट्रेनिंग चालू करणार आहे आणि 6ला त्यांची पहिल्या कंपनी येणार आहे त्यांच्यासाठी.
त्यासाठी आम्ही टेक्नॉलॉजीशिप टॉक म्हणजे मोठे मोठे कंपनीची CEO VP MD ते आपल्या मुलांना कंपनीबद्दल माहिती देते, जे आता काय चाललं आहे, पुढे काय होणार आहे, तुमचे कुठले डायरेक्शन असणार आहे. आम्ही हे अंडर द टेक्नॉलॉजी लिडरशिप बॅनरमध्ये आम्ही चालू करतो आहे. ते मोठे मोठे कंपनीचे CEO VP अशी किंवा प्रोजेक्ट हेड ते लोकांना ते आपल्याला माहिती देते. प्रत्येक ब्रांचसाठी आम्ही अरेंज करतो हे टेक्नॉलॉजी टॉक. नेक्स्ट एलमनी टॉक. आमचे जे एलमनी सरांनी दाखवले की मोठे मोठे ठिकाणी आहे ते एलमनी पण आम्हाला आमच्या मुलांना मार्गदर्शन करते. फोर्टनाईटली आम्ही अरेंज करतो आहे आणि इंडस्ट्रीमध्ये कुठे काय चाललं आहे त्याच्याबद्दल ते सगळे माहिती देत आहे. आमचे इंटरॅक्शन विथ द इंडस्ट्री. आता मागच्या वर्षी आपला टॅगलाईन होते इंडस्ट्री रेडी इंजिनियर्स. आत्ता आमचे टॅगलाईन आहे फ्युचर रेडी इंजिनियर्स. फ्युचर रेडी इंजिनियर्स म्हणजे फ्युचरमध्ये लागणार आहे. ऑलरेडी आपल्या डायरेक्टर साहेबांनी म्हणले की आम्ही AI इन्कल्केट केले सिव्हिलमध्ये, ते लागणार आहे. बीम टेक्नॉलॉजी कंपनी म्हणले की हे पाहिजे, इमिडिएटली आम्ही इम्प्लिमेंट करतो आहे. आणि त्याच्यापुढे आपले जे प्लेसमेंट आहे टॉप कंपनीजला जास्त व्हायला लागले. आणि आपल्या कॉलेजमध्ये कुठले इव्हेंट असू दे फक्त इंडस्ट्रीचे लोक येते, म्हणजे इंडस्ट्रीचे लोकांना इन्व्हाइट करते. आणि ते फार इंडस्ट्रीमध्ये काय चालू आहे म्हणजे भरपूर डोमेन आहे प्रत्येक डोमेनमध्ये. आणि मुलांना पण शंका आहे ते पण डायरेक्ट इंडस्ट्री किंवा आम्ही सगळे मिळून हे करतो, सॉल्व करतो आहे. ते सगळे जे आम्ही हे फोटो कसं काय हे केले की आयडिया लॅब जे आहे, मयुरा आयडिया लॅब जे चेअरमॅन आहे ते फेलिसिटेशन करायला लागले. ते पण आम्ही इंटरॅक्शन विथ द इंडस्ट्रीज हे इन्क्लूड केले. परवा आपले आमचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टरचे सरांचे मित्र आहे चेअरमॅन AICTची, त्यांनी पण आपला सध्या नवीन झाले ते आले. म्हणजे आपले मॅनेजमेंट आणि सगळे फास्ट पुढे आहे. जे कुठे काय लागणार आहे इंडस्ट्रीसाठी काय लागणार आहे आपला तुम्ही बघितले की NBA 2005ला झाले. आता लोक NBA काय आहे, NBA कंपल्सरी आता झाले. तेव्हा म्हणजे आत्ताच पाहिजे त्यांना. ह्याचे MOU जे आहे माझा पाठीमागे तुम्ही बघितले की नाही 55 MOUs लिहिले आहे. तिथे आहे की 55 MOU झाले कॉर्पोरेट बरोबर. MOU कशासाठी करतो आहे आम्ही? इंटर्नशिप, प्लेसमेंट आणि ट्रेनिंगसाठी जे लागणार आहे. आणि इंडस्ट्रीचे लोक येऊन देते आम्हाला. 55 म्हणजे कंपनी पक्का आहे आपला, म्हणजे आयदर इंटर्नशिप, ट्रेनिंग आणि प्लेसमेंटसाठी. हे जे MOU हे कंपनी नूर ब्रॅम्से पश्चिम महाराष्ट्रामध्ये फक्त आपल्या कॉलेजमध्ये आले. हे जर्मन बेस्ड कंपनी आहे आणि ते ब्रेकिंग सिस्टममध्ये काम करते. 70% शेअर आहे, रेल्वे ब्रेकिंगमध्ये काम करते. ते इलेक्ट्रॉनिक्स, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, कम्प्युटर सायन्स ब्रांचसाठी आले होते ते. आणि त्यांनी 27 मुलं हे केले शॉर्टलिस्ट. ते इंटर्नशिप आणि प्लेसमेंटसाठी आले होते. ऑलरेडी सरांनी हे MOU दिले कारण ह्यासाठी काय होते 92 मुलं आपला ह्याच्यामध्ये सिलेक्ट झाले होते ह्या वर्षी. नेक्स्ट लास्ट 5 मिनिट्स हे आता नवीन करिअर डेव्हलपमेंट सेल आम्ही इनॉग्रेशन केले. आता काय लागणार आहे दरवर्षी? आता काय झाले मागे काय होते इंडस्ट्री येत होते कॉलेजमध्ये आणि येऊन ते फेस टू फेस इंटरव्ह्यू घेत होते. आता काय झाले ते कंपनी आहे चेन्नईमध्ये किंवा बेंगलोरमध्ये डायरेक्ट फेस टू फेस नाही ऑनलाईनमध्ये घेते. त्यासाठी आम्हाला तोच पद्धतीने आम्हाला हे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्यांनी आम्हाला दिलेले आहे मॅनेजमेंटनी. थँक्स टू मॅनेजमेंट एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर सर अँड डायरेक्टर सर ते इनॉग्रेशन केलेले आहे. कारण इनॉग्रेशन करताना पण टॉप लोक ते हे करते की बरोबर आहे की नाही, ॲट पर मार्केट किंवा ॲट पर इंडस्ट्री आहे का नाही. ते आमचे सगळे जिथे इंटरव्ह्यू होते ऑनलाईनमध्ये होते, ऑफलाईनमध्ये होते, ते आपलं सेंटर आहे. आणि इन शॉर्ट हे लास्ट फोटोग्राफ्स आहे की जे सिलेक्टेड मुलं आहे ते त्यांच्याबरोबर आम्ही हे करतो आहे. So KIT mainly known for its KIT is known for that it is a pioneer. म्हणजे प्रत्येक गोष्टी पहिला फर्स्ट जे त्याच्यामुळे आम्ही ह्या वर्षी जे आम्ही टॉप कंपनीज जे 12+ कंपनीज आहे जे फक्त आपल्या KITमध्ये येणार आहे. ते पहिला पॅकेज आहे 12 lakhs एक कंपनी येणार आहे. त्याच्या सेकंड कंपनी आहे 6.5 lakhs. आणि दुसरे आपले तुम्ही बघितले की जे कंपनी कम्प्युटर सायन्ससाठी येते DXC म्हणजे ऑल ब्रांचसाठी येते. नेक्स्ट ह्या वर्षी जे कंपनी यायला लागले ते पण ऑल ब्रांचसाठी. आता बायोटेकमध्ये ॲडमिशन घेतलेले मुलं पण जे सॉफ्टवेअरमध्ये कंपनी येते तिथे बसू शकते किंवा मेकॅनिकलमध्ये पण. कारण हे जे कंपनी आपल्यासाठी यायला लागले DXC पण प्रत्येक कॉलेजला नाव होते. डिस्ट्रिक्टमध्ये 2 कॉलेजमध्ये होते. आणि हा जे दुसऱ्या कंपनी यायला लागले हे फक्त एकमेव म्हणजे आमचे जे मेकॅनिकल सिव्हिलची प्लेसमेंट आहे आणि सिव्हिलमध्ये मेकॅनिकलमध्ये 150+ जे आहे ते क्वालिटी प्लेसमेंट झालेले आहे. त्याच्यामध्ये 75% 75% जे आहे कोरमध्ये. तुम्ही कुठले पण कोर कंपनीचे नाव घ्या जे टॉपमध्ये आहे
ॲटलास कोपको आपल्या कॉलेजमध्ये आले. ते ॲटलास कोपकोसाठी गव्हर्नमेंट कॉलेजचे कराडचे पण मुलं आपल्याकडे आले आणि वालचंदचे 5 कंपनी आहे जिथे वालचंदची मुलं कोरमध्ये आपल्या कॉलेजला आले. आम्ही आता ॲटपार विथ द जे कोरमध्ये आहे तिथे ॲटपार झालो आहे, कारण ॲटलास कोपको JNK अशी जी एव्हिएशन किंवा जीचे जे ब्रांचेस आहेत 3 कंपनी रिगल रेक्झोड अशी टॉप कंपनीज आपल्याकडे आले आणि सिव्हिल मेकॅनिकल इलेक्ट्रिकल सगळे ब्रांच जे म्हणजे तुम्ही समजा कम्प्युटर मिळाले आपल्या कॉलेजला किंवा सिव्हिल इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स कुठले ब्रांच ते कम्प्युटरमध्ये जे कंपनी येते तशी आम्ही मुलांना तयारी करून घेतो आहे. सो विथ दॅट दिस इज माय लास्ट साईड. थँक्यू वन अँड ऑल.